सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. आज टीव्हीवर काय सुरू आहे किंवा टीव्हीवर जसं आमच्या काळसेकरजीने सांगितलं की कोणतरी एक पर्यटक मुंबईवरून आलेला आहे. बारसू गावामध्ये त्यांचं काय हेलिकॉप्टर उतरायला दिलं नाही म्हणून जैतापूरमध्ये कुठेतरी उभं केलेलं आहे आणि बारसू गावामध्ये जाऊन काही लोकांशी बोलून पेटवा पेटवीचं काम करून ते परत मुंबईच्या दिशेने इथून निघणार आहे. त्यांचं जे भाषण त्यांनी केलं, इंटरव्ह्यू दिला, तो काही आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला इथे सांगितलेला, मला माहिती दिली. मी तर महाराष्ट्राला उद्धव ठाकरेंची ओळख कोणी द्यायची झाली तर महाराष्ट्रातल्या 2 मिनिटं महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल कोण असेल तर तो तुमच्या रत्नागिरी बारसू मध्ये आज आलेला आहे. भाषण देत असताना सांगितलं की आमचे पंतप्रधान मोदीजी फक्त मन की बात करतात आणि ती भाषा कोणालाच कळत नाही. गेल्या 9 वर्षापासून आमचे पंतप्रधान साहेब जनतेची मन की बात समजतात म्हणूनच लोकांनी त्यांना परत निवडून दिलेला आहे. पण उद्धव ठाकरे मन की बात समजतात की धन की बात समजतात हे जरा तिने आम्हाला सांगावं. नेमकं ते इथे पेटवण्याची भाषा करताय तर जसा निलयजीने उल्लेख केला तर ते इथे पेटवा पेटवी करण्यासाठी नाही पण आपली घरातली चूल पेटली पाहिजे यासाठी ते इथे स्वतः आलेले आहेत. आम्ही जशी काही दिवसा अगोदर माहिती दिली की उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना तरी माननीय पंतप्रधान साहेबांना बारसू मध्ये ही रिफायनरी झाली पाहिजे असं समर्थनाचं पत्र काढलं आणि आता विरोधी पक्षामध्ये असताना त्यांना ही ग्रीन रिफायनरीला विरोध करण्याचं स्वप्न पडतंय किंवा त्यांना सुचलं. हा नेमका विचार कसा बदलला तर हा विचार कोकणाच्या जनतेसाठी बदलला नाहीये पण खिशात पैसे आले पाहिजे, मातोश्रीवर खोके पोचले पाहिजे यासाठी हा विचार बदललेला आहे. आम्हाला जी माहिती दिली किंवा मिळाली की तो जे पत्र उद्धवजींनी तेव्हाच्या सरकार म्हणून केंद्र सरकारकडे पोहोचवलं होतं त्या एका पत्राची किंमत 100 कोटी होती आणि ते 100 खोके स्वतःच्या मातोश्रीकडे पोचले पाहिजे म्हणून ते पत्र व्यवहार केलेला होता. आज पण मला उद्धवजींना विचारायचंय, तुम्ही हेलिकॉप्टरने आमच्या कोकणामध्ये आलेला आहात. आम्ही सातत्याने विचारतो की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाचा नेमका व्यवसाय काय आहे, कुठला धंदा करतात, कुठला व्यवसाय करतात जे हेलिकॉप्टरने हलव फिरतायत.
इथे सांगतात की सगळी रांगोळी कोकणाची करायची आणि सगळी रांगोळी गुजरातमध्ये काढायची. मला उद्धवजींना विचारायचंय की अन्य वेळी तुमचं घर चालवायचं असेल, मुंबई महापालिकेचे कॉन्ट्रॅक्ट टेंडर द्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. बाहेरगावी जायचं असेल, मुलं बाळांसाठी कपडे घ्यायचे असतील तेव्हा तुम्हाला गुजराती चालतात. पण आता जेव्हा आमचा कोकणाचा विकास कुठे होतोय, कोकणामध्ये इथे विकास येतोय, रोजगार निर्मिती होते, तेव्हा उद्धवजींना इथे विरोध करण्यासारखं वाटतंय. म्हणून अशा पद्धतीचे दलाल आपल्या कोकणामध्ये त्यांना येऊन द्यायचं का, याबद्दल कोकणातल्या जनतेने खरंच विचार करायला हवा. माझ्या मतदारसंघामध्ये देवगड मधली 2 गावं, याच्या अगोदर जी प्रस्तावित रिफायनरी होती त्याच्यामध्ये ती 2 गावं येत होती. आज ही माझ्या तिकडच्या जनतेची मागणी आहे की आमच्या इथे पण रिफायनरी झाली पाहिजे, आमच्या इथे पण रोजगार निर्मिती झाली पाहिजे. मी एक भागाचा लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातली मुलांना दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे, दर्जेदार नोकऱ्या भेटल्या पाहिजे. सगळा पैसा फक्त त्या आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरेंनी कमवायचा का, माझ्या कोकणाच्या तरुण तरुणींनी कमवायचा नाही का, हा प्रश्न मला उद्धवजींना या निमित्ताने विचारायचा आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना या निमित्ताने मी मनापासून विनंती करेन, कोकणाला लागलेला शाप कोण असेल तर त्याचं नाव उद्धव ठाकरे आहे, त्याचं नाव विनायक राऊत आहे. ही चपटा पायाची लोक आपल्या कोकणामध्ये येतात, कुठलाही प्रकल्प झाला तर सौदेबाजी करतात, पैसे घेतात, धोके घेतात आणि त्या प्रकल्पाला बंद पडण्याचं काम करतायत. आता पण ह्यांना ह्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीला किती पैसे त्यांनी मोजले हे जरा त्यांनी सांगितलं पाहिजे. कुठलंही अर्थकारण झाल्याशिवाय उद्धव ठाकरे एक पण पाऊल पुढचं टाकत नाही, असा अनुभव आज महाराष्ट्राला आहे. म्हणून कोकणातल्या सर्व तरुण तरुणीला, जनतेला मी आवर्जून सांगेन, आवाहन करेन, विनंती करेन की आपण आज अगर गप्प बसलो, आज अगर आपण समर्थन केलं नाही आणि विरोधाचा आवाज अगर मोठा वाढत गेला आणि उद्या जेव्हा आपल्या घरातला मुलगा मुलगी जेव्हा बेरोजगार तिथे बसला असेल तर आपण त्या मुलाला मुलीला काय उत्तर देणार, हा विचार करून आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज आम्ही समर्थकांचा मोर्चा किंवा हे झलक का दाखवतोय, जेणेकरून कोकणामध्ये संदेश गेला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये संदेश गेला पाहिजे की आमच्या कोकणाला विकास हवाय, आमच्या मुला मुलींना नोकऱ्या हव्यात. आज मीडियाच्या मित्रांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हे जे काय उद्धव ठाकरे जे बोलतायत, विनायक राऊत सारखे लोक जे बोलतायत, तो संजय राऊत नाईक सारखा कार्टा जो बोलतोय, त्याच्यामुळे एक वेगळं चित्र बाहेर गेलेलं आहे. लोकांना वाटतं की खरंच मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला याचा त्या रिफायनरीला विरोध आहे. तुम्ही जगातली कुठलीही रिफायनरी जाऊन पहा, गुजरातची पहा, अन्य कुठल्याही भागातली जाऊन पहा, कुठेही शेतीचं नुकसान झालेलं नाही आणि ही आपली ग्रीन रिफायनरी आहे. तिथे रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये येतील, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, उद्योग, शाळा, हॉस्पिटल उभे राहतील. हा जो काय विकास तुम्हाला प्रत्येकाला जो अपेक्षित आहे तो या रिफायनरीच्या माध्यमातून येऊ शकतो. हे जे काय स्वार्थी लोक जे आपल्या रत्नागिरी बारसूमध्ये येऊन स्वतःचे धंदे उभे करण्यासाठी येत आहेत, स्वतःचं पोट भरण्यासाठी येत आहेत, ते कोकणाबद्दल विचार करत नाहीयेत. एवढं मी परत आपल्या लोकांना सांगतो. निलेशजी असतील, राणेसाहेब असतील, उदय सामंतजी असतील, आम्ही सगळेजण, फडणवीस साहेब असतील, आम्ही सगळेजण, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आपल्या कोकणामध्ये रोजगार आला पाहिजे, मुलं इथे आर्थिक सक्षम झाली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.